तांबूस फुटता उधळलाली भूपाळी राम पारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। अचानक वाढलेल्या पाणी पातळीमुळे सरंबळ घाटीवाडीतील ग्रामस्थांची ससेवलपट झाली आहे। मंजूर झालेला संरक्षक बंधारा बांधण्यास का उशीर होतो असा संतप्त सवाल ग्रामस्थांनी केलाय। कुरगाव, वराडकर, तोनोळकर यांची घरी नदी गिळंकृत करेल असा धोका निर्माण झालाय। परिसरात रातोरात पाणी शिरलंय, पाण्याची पातळी वाढली, गुरढोरे पाण्यात होती, कोंबड्या कुत्रे वाहून गेली, पॉवर टिलर पाण्यात राहिले, काढलेला तरवा वाहून गेला, अनेकांचं धान्य भिजून गेलं, अशी विदारक परिस्थिती निर्माण झाली होती। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल।